गाडयांच्या पावड्यात कोंबडं पडलो कसं का? गाडयांक पाणी खाऊक नाही या. आणि जिवंत मेला, जिवंत. जिवंतपणे मेला. आता गाडी पाणी पिणार कसा पो? काय गोंधळच झालो मोठा. माका तू सांग, माझ्या गाडयांका कोंबडा सुवक नाही म्हणजे आमका माहिती आहे. आता पाणी कसा खायचं आज सांगतोय. शुद्धीकरण करून घ्या. आता पूर्ण बावडी उपसाची लागत ना. इंजिन शुद्ध करून द्यायचा. इंजिन लावून पाणी उपसवता लागतला. कोणतो तडे कोंबडो असा त्याला भटबीट काय तर वाढून काय तर शुद्धीकरण करायचं. आमका काय सांगायचं ना. आता जर पडलो ना तर तो अरे नंतर पण माका असा म्हणायचा हा ह्यो कोंबडो पडून पाणी शुद्ध मारा दे. हुंदीर पडून कुसलेला का पाणी आम्ही खातो. लय धुवून झालेलो कोंबडो आता काही यार का पण मिक्सराक लावची पाळी येत. हो त्याची तोडावळ चांगल्या प्रकारे होणार आहे, त्यामुळे किंमत सोडू नको जीवा. धर रे बाबले. आता कोणाचं कोंबडं बावडीत पडलो? हो. भारती सांगता होय ना, भारती सांगा बाबू आहे तो काय ए बाबले, सोनी बघून गेली. बबलू पवार कुठे आंघोळीला गेलेत की? तो थकडेच गेलो, खायला गेलो. तकडे गेलो. आता कोंबडं पडलो. आता काय हो सांगशी? आता कोणाचा तांबडा कोणतो शाल अरे आजच सगळा कसा पडला का? पण काही कोणतं दिसत नाही. अकडच्या विहिरीत कोंबडं पडलो कायल्यांच्या. काला होय तर गाय काढून लाव ना मग. हे बबले, तुझी वस्तू पोच केल्या घराकडे. बावड्यात कोंबडं पडलं. हो मेलाच सांगतलास काहीतरी मेला. माका अजिबात खरा वाटला नाही. जाऊन बघ जा बावडे, दिसत नाही कोण कोंबडं. अरे बाबा खरोखर पडलो. नाहीच, खराच वाटत नाही. काहीतरी सांगा ना. हई रवली असती की आधी काढूक गेली असती. एवढ्यात तर गोळकोच गमलो असतो. किती महपुती माणसं आताच गेली. हो खरो मग काढलाच नाही कसे. अरे दिसत नाही तळावलो. असा कसा हो? त्याका ना तो ह्या बघूक होते ह्या असं हुक बघते त्यांच्याकडे होते ना मास्तरांकडे. गाय काढली आणि घरी जी उठली ना, जी उडी मारूक लागली, शेशी बिशी आडवं करून टाकले सगळ्या. सुधीर नानानी हे शेशी गॅस होतो पहिला. काळोखात काय दिसा ना, जेव्हा पाणी मारले तेव्हा उजेडी दिसाक लागलो खाली. खोला भरपूर कोंबड्या ठेवलेली असतो की आता काढूक गेले. हो मेला काहीतरी. थोड्या वेळा काढू घेतात की नाही बघ. कोण बघ आता मी येऊन दे तोपर्यंत थांबते ना. अरे खाली गेलो कोंबडू. तू आता कोंबड्या यार काय सांगतोय? हे खाऊचं मी आता खाणार. समजला, हे कोंबडं आमका देत नाही कोण. खय पडलो यांनी शिटी काढून मला होय आमका म्हणजे कोंबड्यांची. आता काढणार कसो? काढणार उद्या फुगवून येत तेव्हा सकाळी. छा. मी फाटपटी काढून टाकतोय त्याला. घेऊन जायचो आणि घेऊन जायचो. आता फुगलो काय काढतं. आता दिसतो तर त्याची काहीतरी ह्या करून झाली असती. मग त्याची तोडावळ केली असती. तोडावळ म्हणता मिळत नाही. तोडावळ कोण देत नाही म्हणता. नको कोणाकडे काय सुरुवात झाली कोंबडी लागतात ती. ऐक कोंबडो या आता कसे तो बघ. आमका डोटीवर लागतात. तो 800 रुपये दी. काय तो? तांबडो हा ना, तोच नाही ना पडलो. एवढो माझो 800 दी. आत्ता देते धरून लगेच. लगेच तोडावळ जाग्यावर करून टाका. जाग्यावर तोडावळ करा आणि मोकळे व्हा. काढूचा बाहेर आहे कोंबडं. पण तोडावळ झाली नाही तर काय करतला? 800 रुपये. तोडावळ ओ पवार, ओ पवार, 800 रुपयात तोडावळ होईत ना कोंबड्याची. की नाही गाडयांच्या पावड्यात कोंबडं पडलो कसं का? गाडयांक पाणी खाऊक नाही या. आणि जिवंत मेला, जिवंत. जिवंतपणे मेला. आता गाडी पाणी पिणार कसा पो? काय गोंधळच झालो मोठा. माका तू सांग, माझ्या गाडयांका कोंबडा सुवक नाही म्हणजे आमका माहिती आहे. आता पाणी कसा खायचं आज सांगतोय. शुद्धीकरण करून घ्या. आता पूर्ण बावडी उपसाची लागत ना. इंजिन सगळं शुद्ध करून द्यायचा. इंजिन लावून पाणी उपसवता लागतला. कोणतो तडे कोंबडो असा त्याला भटबीट काय तर वाढून काय तर शुद्धीकरण करायचं. आमका काय सांगायचं ना. आता जर पडलो ना तर तो अरे नंतर पण माका असा म्हणायचा हा ह्यो कोंबडो पडून पाणी शुद्ध मारा दे. हुंदीर पडून कुसलेला का पाणी आम्ही खातो.
च्या भाडा ढिला झाला ते म्हणते. चालता. हा बाबा दी या लंगाट इला अरे अतिरंग आहे ती माहिती आहे माका. चौथाली चढल्या वर बावडे म्हणजे जागत नाही वाटतं ही का ना माका नाही माहिती फूल पिया लावला. ना वाशावरनाच ओढली 3 शेडे आमची मस्त पडलेली ती काय खालच्या बावड्या तिथं तुमची मस्त पडलेली अरे ती एक ह्याची मिरियाची शिडी हा ती हो लावली जोयला नो तो गाडीयांनी म्हणून कोंबडं पडलं तू बघा आधी माहिती आहे एकानं उडू केल्यावर सगळी गेली बघू का कोंबडं पडलो का नाही तर काय. त्या मनाने या बायकांची ही समाजता गाडीपासून सगळ्याकडे कोंबटच गेली तळावलं आता गाड्यांच्या बावड्यात पडलो कोंबडो पाणी खाणार कोण हा चालवा ना टायटल तोच मना ह्याच्या रेखावरती फिरव तर बोलणाऱ्या गप बसला सुमडी सांगणारा कोण हा सांगणार याची बायको कोणाची नाही त्या घरात तो फक्त बोलला तांबडो कोंबडो कोणतो तळा होता त्या बावड्याचा. एवढ्यात त्याला अख्ख्या वाडीक बॉम्ब झाली बॉम्ब झाली. पण कोंबडो पडणारा म्हणणार नाही माझो पडलो म्हणून आता थोड्या वेळात विजय पाटलाची मंडळी येतली काय का ते गेलो निरोपा विजयाचं म्हणजे कोंबडीवाले ज्यांची कोंबडी आहे ती शोधूक आता मार्गस्थ लागलेली आहे त्याने सांगितले नाती का का विजय काका जाऊन सांग तुझं तांबडो कोंबडो हे आता येतली आमचं आधी चेक केलो आका तुमचं आधी हो पवार तुमचं बघला कोंबडो जर खरोखरच त्यांचं थंय असलो नाही 800 रुपये नाही तर परत गोंधळात यायची आहे ना 500 नाही 800 नाही लय धुवून झालेलो कोंबडो आता काही यार का पण मिक्सराक लावची पाळी येत हो आज वर्ष नाही आला त्याची तोडावळ चांगल्या प्रकारे होणार आहे त्यामुळे किंमत सोडू नको जीवा तोपुचा नाही अरे तोपताना अडकलेला नाटक का रकडे तिला खाल्लेली होतं हो म्हणाली नव खायला नसतं ना मटण कोंबड्याचं मग आता खाऊ काय तर माका काय विचारता काय तुम्ही काय धडा मी माझा सांगतोय मी काहीच ना बरोबर ना रे आता गपचूप जाऊन हॉटेलातले खाला तर काय समजतं अरे गाय पडलेली अरे मग आधी काढूक गेलं आधी शूटिंग करूक नाही गेलं आधी व्यवस्थित काढूक गेलं मग नंतर व्यवस्थित जेव्हा हा तेव्हा कॅमेरा घेऊन गेलोय मग मोठ्या अरे व्यवस्थित अरे जी बाहेर इल्याची उडी मारूक लागली ना तर उडी शेशी घेऊन जाणार होती खाली ओपन होती काय बावडी बावडी नेट होतो घातलेलो वरती पण अशी उंच नव्हती काय हा कटड नव्हतो ती का हा बरं आधी एवढ्या खोल बावडीत जाऊन पण व्यवस्थित राहुली म्हणजे हा मग अकडे तकडे गाय पडल्यावर अकडे कोंबडो पडलो अशी बॉम्बाबॉम्ब झाली गाडियांच्या बावड्यात पडलो कोंबडो मग पाणी खाणार कोण कसा अशी बॉम्बाबॉम्ब झाली आईला कोंबडो नाही काय नाही उगीच आरड आईला अपुआ माहितीये ना याक झालेला असता याक पण अरे अख्ख्या गावाक नको तर सांगणार अशी गत मेलय मी हैराण झालोय त्याच्यात धावन माझं जीव हैराण झालो आणि पूनमताई कुठे आहे ती गायब पाहत ती आपल्या संपर्कात नाही कवरेज क्षेत्राच्या बाहेर आहे ती कवरेज क्षेत्राच्या बाहेर हा पूनमताई कवरेज क्षेत्राच्या बाहेर आणि दुसरा काय ता खय नाही रे जागत नाही तिची आताशी येत नाही आता 2 दिवस झाले काही नाही काल कधी गेला परवाच्या गाय काढून झाली कोंबडं पडलो आधी बावडे काहीतरी मी याला कोंबडं पडलो काही विचारता साक्षी या बघ पाणी बंद होईल त्यांना सांग गाड्यांच्या बावड्यात पडलो कोंबडो गाड्यांचं पाणी झालं बंद खायल्यांच्या बावड्यात पडलो कोंबडो मग पिणार नाही का पाणी मग नंतर कोंबडं पडल्यानंतर नाही पिणार किती दिवस पहिले रे पडायचे रे ते आपले वरची मेस्त्रींच्या ते बावडी आहे ना त्यांच्यात लय पडायचे तर कोंबडो बावड्यात पडल्यावर काय केलं नाही पोराने काय अर्स वाटा बिट्टा म्हणजे कोंबडो पडाच्या आधीच वाटाप काढू घेते म्हणजे प्लॅनिंग नाही ना मुद्दम नाही ना पाडलेली त्याका हे जागे वाटाप काढू घेतला
हो बघा कोंबडो बावडेत पडायच्या आधीच तकडे वाटाप काढू घेतलेल्यानी हर्षांनी. गेले पार्टीची तयारी सामान आणून मागचा गेले व्हिडिओ खाली. बघितलाच हे, ना. सामान आणून गेले खाली म्हणजे मसाले बिसाले ते चिकन मसालो नि लागतो पार्टीची तयारी करू घेतलेल्यानी. काय सांगणार आहे कशा कोंबडो बाजूकच राहुलो मेला अशी. मोमो काय वाटाप काढू गेलो हा. मोमो झोपलो हा. मोमो विचारतच नसतात. ते. परीक्षेत ना पेपर देऊन येलो बाबा. चला